हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आरूज किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आरूज किचनमध्ये फक्त 1 कप कच्च्या तांदळापासून रेसिपी बनवणार आहोत, जी तुम्ही याआधी बघितली नसेल. आता काय रेसिपी बनवणार आहोत ते आपण बघून घेऊयात. आता मी इथे 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, जे तुमच्या घरामध्ये तुम्ही वापरतात. इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. आता ते आपण एका बाउलमध्ये टाकून घेऊयात आणि हे तांदूळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. आता हे तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत. आता हे जे पाणी आहे ते आपण काढून घेऊयात. आता सर्व पाणी या तांदळामधले मी काढून घेतलेले आहेत. इथे मी एक टॉवेल घेतलेला आहे. त्यावरती आपण जे तांदूळ धुवून घेतलेले आहेत ते टाकूयात आणि व्यवस्थित पसरवून घेऊयात. आता अर्धा तास हे तांदूळ आपल्याला फॅन खाली असेच सुकवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अर्धा तास इथं झालेला आहे. अर्धा तासामध्येच आपले तांदूळ एकदम व्यवस्थित सुकलेले आहेत. आता हे तांदूळ सुकलेले आहे आणि आता बघूया पुढची प्रोसेस. इथे मी एक कढई घेतलेली आहे, ती आपण गरम करून घेऊयात. आता यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तूप घालून घेऊया. आता हे तांदूळ फ्राय करण्यासाठी आपण तेलाचा वापर नाही करायचा आहे, कारण याची आपण बर्फी बनवणार आहोत आणि ते आपण तुपामध्ये तळले तर खूपच छान टेस्टी लागेल. आता तूप आपलं गरम झालेलं आहे. जे तांदूळ आपण धुवून आणि सुकवले होते ते आपण फ्राय करून घेऊयात. आता तांदूळ मी इथं टाकलेले आहेत, हे आपल्याला व्यवस्थित फ्राय करायचे आहे. तांदूळ आपल्याला सतत हलवत राहायचे आहे. तांदूळ जर तुम्ही हलवले नाही तर तांदूळ आपले जळून जातील. आता तुम्ही बघू शकता तांदळाला लालसर कलर आलेला आहे. तांदूळ आपले व्यवस्थित फ्राय झालेले आहे. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बाकीचे राहिलेले तांदूळ याच पद्धतीने फ्राय करून घेऊया. इथे सर्व तांदूळ आपले फ्राय करून झालेले आहेत. ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे आपण थंड करून घेऊयात. तांदूळ आपले थंड होत आहेत तोपर्यंत आपण करून घेऊया पुढची प्रोसेस. आता मी इथे एक मिक्सरचं बाउल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण अर्धी वाटी काजू घालून घेऊयात. आता यामध्ये घालूया सुकं किसून घेतलेलं खोबरं. तेही आपण अर्धी वाटी घालणार आहोत. आता यामध्ये आपण 1 वाटी एवढी साखर टाकून घेणार आहोत. यामध्ये अर्धा चम्मच एवढी इलायची पावडर टाकून घेऊया. आता हे सगळे आपण वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता हे आपलं वाटून झालेलं आहे आणि एकदम बारीक पावडर अशी आपल्याला ही करून घ्यायची आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे तांदूळ फ्राय करून ठेवलेले होते तेही आता आपले थंड झालेले आहेत. ते आपण यामध्ये टाकून आणि हेही वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता तांदूळ आपण वाटून घेतलेले आहे. ते किती बारीक पावडर झालेली आहे, एकदम रव्यासारखी दिसत आहे. याच प्रकारे आपल्याला हे तांदूळ वाटून घ्यायचे आहे, म्हणजे आपली जी रेसिपी आहे ती खूप छान होईल. जर तुमची तांदूळ जाड राहिले तर बर्फी तुमची व्यवस्थित होणार नाही आणि मध्ये तुटून जाईल. आता मी इथे एक पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये आपण 1 ग्लास एवढं दूध टाकून घेऊयात. दूध आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता दुधाला आपल्या उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेऊयात. जे आपण काजू, खोबरं आणि साखर त्याची पावडर करून घेतलेली होती ती आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ही पावडर आपली व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी दूध पावडर टाकून घेऊयात. दूध पावडर टाकल्याने आपल्या बर्फीची टेस्ट एकदम मावा घातल्यासारखी होईल आणि खूपच छान इथे टेस्ट येईल. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता जे तांदूळ वाटून घेतलेलं आहे ते आपण थोडं थोडं करून यामध्ये घालणार आहोत. खूप एकदम जास्त घालायचे नाहीये. जास्त घातले तर त्याच्या गाठी होतात आणि बर्फी आपली व्यवस्थित बनत नाही. त्यामुळे ज्याप्रमाणे आपण शिरा करतो त्याचप्रमाणे आपल्याला थोडं थोडं मिश्रण घालून हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मिश्रण आपलं पॅन सोडतंय, म्हणजेच आपलं मिश्रण व्यवस्थित रेडी होतंय. आता हे मिश्रण आपलं झालेलं आहे. आता यातलं अर्ध मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्या प्लेटला मी थोडंसं तूप लावून घेत आहे
आणि मग त्या प्लेटमध्ये अर्ध मिश्रण काढून घेत आहे। आता ज्या प्लेटमध्ये आपण अर्ध मिश्रण काढून घेतलेलं आहे ते आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे। ते मिश्रण खूप गरम आहे, त्यामुळे इथे मी सुरुवातीला चमच्याने सेट करत आहे। आता मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे, म्हणून हाताने आपण प्रेस करून व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे। आता तुम्ही बघू शकता हे मिश्रण मी व्यवस्थित प्लेटमध्ये सेट केलेलं आहे। आता ही प्लेट आपण साईडला ठेवून देऊया आणि जे अर्ध मिश्रण आपण ठेवलेलं होतं त्याचं काय करायचं आहे ते बघून घेऊया। आता जे अर्ध मिश्रण आपण पॅनमध्ये ठेवलेलं होतं त्यामध्ये पुन्हा 1 वाटी दूध घालूया आणि त्या दुधामध्ये आपण 2 चमचे एवढे चॉकलेट पावडर घालूया। जर चॉकलेट पावडर नसेल तर तुम्ही डेअरी मिल्क कॅडबरीही घालू शकता। आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 2 मिनिटे इथं हलवून घेऊया। तुम्ही बघू शकता मिश्रण आपलं व्यवस्थित झालेलं आहे। आता हे आपण काढून घेऊया। आधी जे अर्ध मिश्रण आपण ज्या प्लेटमध्ये सेट केलेलं होतं तीच प्लेट आपण घेऊयात आणि जे चॉकलेट मिश्रण आपण बनवलेलं आहे त्यावरती ते टाकून घेऊयात। आता हे सगळं मिश्रण इथं मी टाकून घेतलेलं आहे। आता हेही मिश्रण आपण व्यवस्थित सेट करून घेऊया। तर मिश्रण आपलं खूप गरम आहे, त्यामुळे इथे मी प्लेट घेतलेली आहे। प्लेटने काय होईल, मिश्रण आपलं व्यवस्थित प्लेन सेट होईल। मिश्रण आपलं व्यवस्थित सेट झालेलं आहे। आता ही प्लेट तुम्ही अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे आपली बर्फी व्यवस्थित सेट होईल। जर तुमच्याकडे फ्रीज नसेल तर तुम्ही 1 तास ही बर्फी सेट करण्यासाठी ठेवून द्या। आता बर्फी आपली सेट झालेली आहे। आता ही आपण कट करून घेऊया। तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडत असेल त्या शेपची बर्फी तुम्ही कट करून घ्या। फक्त तांदळापासून आपण ही रेसिपी बनवलेली आहे आणि किती छान आपली रेसिपी 2 कलरची बर्फी तयार झालेली आहे। जर रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा। चॅनलवर जर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत।